हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। स्वागत आहे तुमचे ट्रेंडी फॅशन कट्टामध्ये। मैत्रिणींनो, दसरा स्पेशल आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काही साडी लुक आयडियाज घेऊन आलेली आहे। या दिवशी महिला खास वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या नेसून घराघरामध्ये हा दिवस खूपच आनंदाने साजरा केला जातो। चला तर मग महाराष्ट्रीयन महिला कोणत्या प्रकारच्या साड्या नेसू शकतात व त्यांचा मेकअप कसा असावा याविषयी माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे। दसरा साडी लुक नंबर 1, पैठणी साडी लुक। दसऱ्यासाठी तुम्ही पैठणी साडीचे वेगवेगळे डिझाईन्स नक्की ट्राय करू शकतात। ही साडी सिल्कपासून तयार होते। यामध्ये जरी बॉर्डरच्या पदरावर मोर, कमळाचे फूल, पोपट तसेच अनेक हँडलूक डिझाईन्स तयार करण्यात येतात। हल्ली मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन सेमी पैठणीही मिळतात। ज्यांना महाग साड्या परवडत नाहीत आणि पैठणी देखील हवी असते त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे। पैठणी ही अशी साडी आहे जी नेसायला अत्यंत सोपी आहे। मुळात या साडीमध्ये सर्वच गडद रंग असतात जे तुमचा लुक अतिशय सुंदर करतात। दसऱ्याला साडी लुक करण्यासाठी तुम्ही पैठणी साडीचा नक्कीच विचार करू शकता। सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही साडी अंगाला अगदी चापून चोपून बसते। ही साडी हलकी असल्याने सांभाळायला पण त्रास होत नाही। ही साडी अगदी सगळ्या स्त्रियांना खूपच छान व उठावदार दिसते। मराठी पारंपरिक लुकसाठी पैठणी साडी ही अप्रतिम दिसते। तर दसरा स्पेशल साडी लुकसाठी तुम्ही पैठणी साडीचा नक्कीच विचार करू शकतात। दसरा साडी लुक नंबर 2, खणाची साडी लुक। खणाची साडी ही आजकाल अनेक कार्यक्रमांना किंवा लग्न समारंभांना खणाच्या साडीचा खूप जास्त ट्रेंड दिसून येतो। खणाची साडी आणि खणाच्या साडीचे विविध ब्लाऊज डिझाईन्स आणि त्यांचे गडद व उठावदार रंग हे अप्रतिमच दिसतात। या साड्यांना सगळ्याच वयाच्या स्त्रियांनी खूपच जास्त प्रमाणात पसंती दिलेली आहे। खणाच्या साडीवरती ऑक्साईड ज्वेलरी वेअर करून आणि त्यावरती छानसा मेकअप व हेअरस्टाईल करून दसऱ्याला तुम्ही तुमचा लुक खूपच छान करू शकतात। जर तुम्हाला दसऱ्यासाठी साडी लुक करायचा असेल तर तुम्ही खणाच्या साडीचा पर्याय हा नक्कीच निवडू शकतात। दसरा साडी लुक नंबर 3, पारंपरिक नऊवारी साडी। नऊवारी साडी ही आपल्या प्रत्येक मराठमोळ्या घरातील अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे। दसऱ्यासाठी जर तुम्ही पारंपरिक नऊवारीचा लुक करणार असाल तर या साडीचा रंग हा गडद आणि उठावदार असावा। यामध्ये तुम्हाला पैठणी, खण, इरकल, राजमाता, जिजामाता अशा अनेक साड्यांचे प्रकार आहेत। नऊवारी साडी प्रकार आणि खास डिझाईन्स तुम्हाला अनेक ठिकाणी मिळतील ज्याचा तुम्ही दसऱ्याच्या लुकसाठी विचार करू शकता। सध्या नऊवारी साडीचा खूपच जास्त ट्रेंड चालू आहे। नऊवारी साडी आणि नऊवारी साडीचे विविध ब्लाऊज डिझाईन्स आणि त्यांचे गडद व उठावदार रंग हे अप्रतिमच दिसतात। तुम्ही पाहिलेच असेल, अनेक कार्यक्रमामध्ये स्त्रिया नऊवारी साडी घालतात। या साडीवरती महिला खूपच जास्त आकर्षित आणि सुंदर सुद्धा दिसतात। दसरा साडी लुक नंबर 4, कांजीवरम साडी लुक। जर तुम्हाला साडीमध्ये रॉयल लुक हवा असेल तर तुमच्यासाठी कांजीवरम साडीचा लुक हा उत्तमच आहे। कांजीवरम साडी ही अत्यंत रॉयल दिसते। दसऱ्यासाठी तुम्ही ही साडी नेसू शकता। यावर साजेसे दागिने, केसांची हेअरस्टाईल आणि योग्य मेकअप केला की तुमचा लुक हा कम्प्लीटच होतो। नेहमीच्या साड्यांच्या रंगांपेक्षा या साड्यांची रंगत थोडी वेगळी असल्यामुळे सणाला नेसण्यासाठी या साड्यांना खूपच जास्त पसंती दिली जाते। कांजीवरम साड्या ह्या गडद रंगाच्या असतात, त्यामुळे तुम्ही या साड्यांवरती लाईट शेडच्या लिपस्टिक वापरू शकतात आणि तुमचा मेकअप जास्त डार्क न करता लाईटच करावा, ज्यामुळे तुमचा लुक हा खूपच क्लासी दिसेल। तर मैत्रिणींनो, दसरा स्पेशल साडी लुक आयडियाज तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। धन्यवाद।